पाठून बघ काष्टा बघ, वा वा काष्टा. वा वा काय काष्टा टेक टेक टेक. शालू जगा दे गो मैना साडी नाही म्हणून ग मैना. दोघं नाचायला लागली. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तोच जिजाऊचा शिवबा झाला. आता इथे बघा आम्ही आजीच्या घरी आलेलो आहे आणि व्हिडिओमध्ये आज तुम्हाला काजलचा मेकओव्हर दिसणार आहे. म्हणजे काजलला आजी नऊवारी साडी नेसवणार आहे. नवरी नटली. पाठून जाऊ. आणि इथे सर्वांसाठी खुशखबरी आहे. सर्वांना घरपोच फणस मिळणार आहेत. आजीच्या झाडाचे खूप फणस लागलेले आहेत. भरपूर येतात भरपूर आले आहेत ना. माहितीये का? ते बघा आले आहेत. डावी आणि ताई आजीचा घसा खवखवलाय. आजीने आईस्क्रीम खाल्ली वाटतं. नाही काय नाही रे दही वडा. ते नाही कधी खायचं. आता इथे बघा हा झाड बघा मुलं आली मुलारी सेपरेट करणार आहे आता ना. हे दोन आता हा एक आहे, ह्याला आता दोन करणार आहे. 4 झाले होते एकाचे. हे बघ, हे एक लावलं आणि तो आजी एक लावला. सर्वीकडे तसं लावलंय ना ते. हा त्याच्याच आहे हे मुला. तुझी कशी खतून काढला तशी. तसा ते खतून काढला. तेव्हा ना किती खणसाची डावी आली ती. आणि हे बघा हे येलो मनी आहे. हे मनी प्लांट सारखं ना ते. मनी कलर काजल हेच ना ते मनी प्लांट. तू बघ आजी एक फाटून ना मनी किती मोठे आणि जसे मोठे वरती जातात ना बघ किती मोठे होतात. पूर्ण टोप भर भात राहिला एवढा मोठा आहे. लावली. एक पाहिले तो है ना. हे बघ, ह्याला देते जरा. कल्लू. अरे ओट्स काय दूध आणि ओट्स. भाकरी खातोय तो. मुंबईचे दूध आणि ओट्स असं. दूध आणि भाकरी. कल्लू मला घाबरतो. नाही कालू आहे तो कालू. धर, धर, धर. काय झालं त्याला. मनू मनू कुठे चालली मनू. मनू चालली आपल्या घरात. जा तिकडे जा. आणि इथे बघा हा ओव्याचं झाड बघा केवढा मोठा झालेला आहे. पानं तोडायची अशी आपल्या पिठात टाकायची डीप फ्राय करायची भजी रेडी. काय म्हणतास तुला काय करायचं आहे. अशीवाली चूल बनवायची आहे. चूल बनवायची अशी अशी सेम टू सेम. ना माझी मी छान मस्त अजून मस्त बनवली. चूल आपण कसे वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. हा. एक अशी पण चिरे असे 3 ठेवू शकतो किंवा एक मोठा चिरा असतो ना त्याला कार्विंग करू शकतो. थर्ड आपण सिमेंटचा पण आपण चूल बनवू शकतो. आता इकडे काजलला साडी चॉईस करायची आहे आणि किती साड्या आहेत बघा हाय आजीच्या. दाखव. हे सर्व नऊवारी आहेत ना. सर्व दाखवा एक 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 करून आम्हाला. ही एक आहे. बघ काजल आवडते का. येस नो. नाही नो. नो. दुसरी दाखवा. ही पण नो. ही पण नो. हा ही एक बघ. हे तिसरी ही पण नो. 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 ही चौथी नो. तुझ्या ह्याचा. हा, नो. तू काय तर बोल. हा नो. ही बघ एक. ही आवडली. नाही काय लग्नात चाललीस की काय. नाही ही बघ एक. ही ही बघ एक. नो नो. नो. अरे मग कोणती हो. ही बघ. ती ही ही आवडली. नीली. ही हा येस. बघा काय येतं ना. शांताबाई नाव पण आहे काय. नाव आहे साडीला. काय नाही काय नाव आहे. नेवीची कुठ. ही साडी मी चॉईस केली आणि आजी आता मला ही साडी नेसवणार. हा ही अरे साडी वा रे वा. काजलला ही पसंत आली तिच्या. ह्याच्यावरती ड्रेस वरती द्यायचं होतं. नाही. आणि काजल तयारीमध्ये सर्व ब्लाऊज घेऊन आली. दाखवा हो. कुठे? हे बघ आम्ही केवढे ब्लाऊज घेऊन आली. बापरे मी सगळेच ब्लाऊज घेऊन आली. का माहिती मला माहिती नव्हतं ना कोणती साडी म्हणजे मला आता ह्याच्यावरची आवडेल मॅचिंग वगैरे. कार्ड बघूया. ही काय ती बघ
ही मॅचिंग आहे. लाल हा मॅचिंग आहे. चला त्याची लाल बॉर्डर आता आहे आजी ना नेसवेल म्हणून लाल. हा, हे बघ. आणि आम्ही बाहेर जातो तोपर्यंत. हा ठीक आहे, हा आता रेडी होऊन या झाली बाहेर. की दाखवतो. काय म्हणता गाणं? काय म्हणता गाणं? हिरव्या लुगड्याची गमैना तांबड्या पदराची टेंग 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 शालू टेंग. जगा दे गो मैना साडी नाही म्हणून गमैना. दोघं हसायला लागली. मी काजलला बोललो होतो, काजलला फ्युचर आजी आहे. आजी आजीला का नाचू लागते हा, माझ्यासारखी. ही साडी आता तिला नेसवते मी. नेसवा नेसवा. म्हणजे तिच्या एवढ्या साड्या ती पसंत आली. अजून पण एक असली दे. चला नेसा. चला हे बंद करा. इथून घे तुला काढायचं. अमिताभ बच्चन लपट अमिताभ बच्चन बघतोय. आत्याच्या होते आणि आत्याने नवीन काहीतरी आणलेलं. डॉली डॉली बाहेरगावची डॉली. आजीला खेळायला. आजी आमची खेळते डॉली बोलो. आता बावली तुमच्याकडे येते बघा. नको नको नको, आतमध्ये साडी नेसवायचा कार्यक्रम चालू आहे. आता आत्ते पण जाईल. आत्ते जात आहे ना साडी नेसवायला. तोपर्यंत आपण सर्व नेचर ऑब्झर्व करू. हे पिल्लं आहे त्याच्यात. काढू काय? अरे ते अंडी होती ती पिल्लं झाली. अरे वा रे वा. बुबू चला या बाहेर या. हा. या बाहेर या. आता बघा भांड्याचा मल्टिपल यूज कसा करायचा. कारण इथे दरवाजे नाही आहेत ना त्याला. हा डायरेक्ट वरतून टाकायचे, वरतून काढायचे. हिला तर डायरेक्ट अशीच काढायची. हिला काढ. आता ती बघते बाहेर येतील ना. हा, बघा, आता येतो. आले 2 जण आलेत. आले आले 5 झाले. का पिल्लू कंपनी हे 9 पिल्लू होते. 9 तर किती राहिलेत पिल्लू कंपनी. वरती कोण आहे? आता ही जागा तुम्हाला लक्षात आली. इथे मम्मी आणि मी कांदा पोहे खाल्ले होते, आत्यानेच बनवलेले. आणि आता इथून तुम्ही जर वरती व्ह्यू बघितलात ना, तुम्हाला नारळ दिसेल बघा. ते फायटिंग चालू आहे. फायटिंग चालू आहे. झाली काय? झाली. चला कशी दिसताय? अरे ही कोंबडी बाहेर आली. होय कोणी काढली? आत्यानी. कावला आहे ना हा ना? इसकताय बघ. इसकताय ना सर्व. एक पीस हे झाला रे रात्री का चिवलली ती ना आता सकाळी. ती फार इकत घेऊन अंडी ठेवली ती. मग तिने आता पण चिवरलं तिला. काय यार? टाकता आत्म टाकताय ना आधी सांगितलं. बघूया आपली काजल रेडी झाली की नाही. अरे काजल बाई. टेडेन टेडेन. अरे वा नवरी नटली. पाठवून जाऊ. पाठवून बघ काष्टावर. वा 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 काय काष्टा. आणि आता इथे जरा क्लिप लावली ना मग असल डान्स. असल दाखव. वा वा वा. चला चला उजेडात चला हो बाई. अगं ही बघ. बघा स्वतःवर. ही पण गाडी चांगली होती. ही बघ
हा मग एकच आहे पण ही लय मोठी ही आहे नेहमी जड पिवळी आहे. जड बघ. ही छान वाटते. अजून हिचा रंग माझा वेगळा नाही झाला तर. तिचं अडकळते ती. हा एक आता तिकडे एक जरा तो या उचल ना बे. रॉयल एंट्री होत आहे. थांबा आम्ही लिपस्टिक नाही लावली आहे. नाही लावली अजून. मेकअप करायचा आहे. मेकअप करायचा आहे. करायचंय लावली आहे अजून. दाखवून ये बाय का? आणि केस पण आधी बस जरा. नवरी नटले. सुपारी फुटली. ही पण साडी जबरदस्त आहे. ही वाली हा ही पण छान ही वाटेल ना. नेव्ही वाली आहे. लई ती जरा मडकी झाली. हा का थांब जरा थांब. झाली रेडी झाली. आता शोधते. आता इथे मॅडमची नथ शोधली जात आहे. नवरी बघा कशी नटली आहे नऊवारी मध्ये. बघा बघा अरे वा आजीने नेसवले. आजीने नेसवलेली आहे. आधी आपली साडी. असं असं पकडायचं असं पकडायचं हा. अरे वा अरे वा. बामण झाली. पोर काय पाहता पोरीचा कणा. पोर काय पाहता पोरीचा कणा पा दुखतोय. वा वा चला फोटोशूट करूया. जवळच आहे. मस्त ना एकदम छान वाटतंय. चष्मा नाही त्याच्यात. वा रे वा वा रे वा वा रे वा. चला चला कारभारीन चला फिरायला चला. बाबा गरम व्हायला लागलेला आहे. मला बघून का उन्हाळा आहे ना म्हणून वाटतं. खूप छान वाटते. वा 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 असा पाहिजे लुक है ना. ह्याला म्हणतात नवीन नवरी. आता तू परत नवीन झाली 3 महिन्यांनी. भारी हा कलर मस्त शोभूत दिसतोय तो है ना. पटकन घेतला आज. चला अबाउट टर्न गोल फिरवा पदर उडवा फिर अशी परत इकडे. वाऱ्याने दुलुक वाऱ्याची माझ्या ग पतंगीची हवा ग सुटली माझ्या ग वाटली. मस्त मस्त दिसते लागून दिलं. थांब नच बघते. आते बाजूला झाली. नथ दाखवा नथ. नथ दाखवा नथ. अरे वा कशी वाटते काजल अशा गेटअप मध्ये. तुम्हाला सांगा हर नेहमी ब्लॉग मध्ये तुम्हाला काजल अशा गेटअप मध्ये हवी का. गजरा पाहिजे होता बाबा. गजरा हे फुलं घाला. हे लालवाला फुल घालू का तुला मोठावाला. पूर्ण गुच्छा टाकायचा. मस्त सजली आहे ना. आता घेऊन जातो बाईकवर आता बघत बसते. जा करूच जा घेऊन. छान आहे छान आहे छान आहे. पोट पुढं आलं तर काय करायचं. आता ते पोट आल्यावर पुढे काय करणार. आणू आणू काय आबोली. आबोलीचा गजरा हवायचा. आबोलीचा हवायचा विचार. ही बघा काय करते. अगं आबोलीचे आणू काय. ते आणते गुच्छ एक दे. असं घाल एक साईडला घाल. असं जरा कानारच घाल. दाखव. अरे वा शोभला. आता इथे ज्वेलरी आत्ता पूर्ण रेडी झाली तू आहे ना. अजून अजून मस्त वाटतंय. कसं वाटतंय काजल तुला. मस्त वाटतंय. न्यू लुक ना टोटल. आता इथे काजल तर पूर्ण रेडी आहे. आता इथे आम्ही काजलचा फोटोशूट करणार आहे. काजल इथे बसतेस. चल बस पामच्या पाठी पामच्या पुढे बस. असं फंक्शन असेल आणि बायका रेडी झाले किंवा असे माणसं रेडी झाले असतील आणि फोटो काढणारं कोण असेल ते किती मस्त वाटतं. है ना. तिकडे बघ. नाही इकडे या इकडे बघ खाली बघ. थांब जरा ते गंटल सरळ त्याचे बाबा तिथे. थांब जरा एकत्र झाली. इथे मेकअप मॅन टच मॅन सर्व आहे तिकडे. आजीने कॅमेरा हलवला. आजी पण येऊन बसलेली आहे. तसं घ्यायचं नाही रे मला. पकडला नव्हतं त्याने. जरा उन्हात ये उन्हात. उन्हात जरा पुढे ये किरणार उन्हात ये. त्या बाजू बसवती का किरण. उन्हात थांब जरा दाखवते. नाही ग उन्हा अजून पुढे बस. अजून पुढे बस. थांब, थोडी पुढे बस अजून. मी दाखवते बसून. आता आजी बघा बसून दाखवत. बघा आता ऊन येतंय का बघते माझ्या बाजू. हा हा येतोय आता येतोय. वा. नाही, अजून जरा पुढे अजून आजी घे, घे, पुढे घे जा, थोडं. जा, नको बस. नाही थोडंसं पुढे. तिकडे नको एकदम नेऊ. मान तिकडे कर. हा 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 आता आता एकदम फोटो छान आता येते ना. बरोबर. एकदम पदर सर कर. काय झालं पुढे खाली उभा. झाले हा, का थोडी, हा. करतात फुलं आहे ना. अजून कालोख पडतोय. थोडं पुढे ये. आता बाबा तू असं काढ. हा. बाबा बघ जरा तस मग माझं हम्म. हे ठेवलंय मान्यत आहे का बघ. साईडला बघ मान खाली का.
आता इथे बघ. डोळे फिरव. हा तशीच बघ. नाही बघ पूर्णच बघ जशी पण नॉर्मल बघ तुझी. चला हे आमच्या दोघीचं एक काढ. नसेल चांगला तर उडव मग. एवढं. हा आता दोघे. अरे वा हिरो हिरो गार भारी फोटोशूट झालेला आहे आमचा. माझ्या बरोबर चला. जरा मेकअप करते जरा. हे सोडून टाक. तर तुम्हाला काजलचा मेकओव्हर कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. दर आठवड्याला चेंज करायचं ते पण सांगा. आजीच्या साड्या नेसावी यायला सर्व कसं वाटतं ते पण सांगा. आणि तुम्ही पण कधी ना कधी असं ना स्वतःचा मेकओव्हर करत राहा. ते एज नाही बघायचे आपण कोणत्याही एजचे असो, आपण नवीन असो किंवा आपण जास्तच नवीन असो आपलं स्वतःला आपण इम्प्रूव्ह करत राहायचं. असं काही ना काय टापटीप राहायचं आणि काहीतरी म्हणजे असं मेकअप तर सर्वांनाच आवडत असेल ना. लेडीज लोकांना असं गेटअप आवडतं ना. तर ओकेशन्स नाही बघायचं, प्रत्येक दिवसाला आपण काहीतरी ओकेशन बनवायचं है ना. आता हा दिवस काजलला आता काय हा स्पेशल दिवस नव्हता पण काजलसाठी हा ऑलरेडी हा दिवस स्पेशल झालेला आहे है ना. काहीतरी वेगळं झालेलं आहे. तर तसं आजीने मला खास साडी नेसवली आहे. हां तर असं तुम्ही सुद्धा सर्वांनी करा, एन्जॉय करा, स्माइल करत राहा आणि आपल्या फॅमिलीला सपोर्ट करत राहा. नाही हा पप्पू आलाय. या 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 या. सुभाची सून म्हटले बघू का रे. कशी आहे? मस्ती आहे ना. नीली नीली पोट डोकं दाखव. काय आशीर्वाद दिले माझ्या लोक माझ्या लोक. आज कर कर. हो इकडे तर तुका बोलली आणि तुझ्या चार चार होते कमी कसे एकच होते. इथे बसू मी. ह्याच्यावरती हे काय तुम्हाला सीट ठेवली आहे हे काय हे का फनी घेऊन आले इकडे. तर आज स्पेशल ओकेशन आणि स्पेशल डे म्हणजे आज वुमेन्स डे आहे. आणि सर्वांना आपल्या चॅनलमध्ये बघणाऱ्यांना सर्व वुमेन्सला हॅपी वुमेन्स डे. आणि आपल्या चॅनलमध्ये जे जे आपल्या चॅनलला एंटरटेन करतात, आपल्या चॅनलमध्ये सहभाग घेतात आणि आपले सर्व फॅमिली मेंबर्स म्हणजे आपल्या इकडे सर्वांना बसवलेलं आहे बघा. हा सर्व व्हिडिओ बघतात त्यांना सुद्धा आणि आमचे सर्व फॅमिली मेंबर्सला हॅपी वुमेन्स डे. आणि तारीफ करायची झाली तर आजी आपली काय एव्हरग्रीन, काजल आपली ती पण एव्हरग्रीन, मेन आते पण एव्हरग्रीन, नवीन मेंबर पण एव्हरग्रीन. कोण नवीन मेंबर आहे तुम्हाला तुम्ही हां सर्वांना इकडे सर्वांचं मी नाव घेतो. कोणाला मी ऑर्डरमध्ये नाही घेत आहे. मेन म्हणजे आपले मम्मी ताई आपले सर्व आत्ते सर्वांमुळे कसं एक एंटरटेनमेंट येतं ना आपल्या समोर. आणि महिला खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतात आपल्या सर्वांमध्ये. म्हणजे आजी करतं. आजीचा डान्स, आजीचं बोलणं सर्वांना आवडतं ना. सर्व बोलतात. आजी कुठे भेटल्यात तरी आजी पप्पूची आजी ना तुम्ही तर हो. आणि मला आजीचे सर्व गुण काजलमध्ये दिसत. ज्या प्रकारे ती वरती गेली त्यावेळी कुठे गेली ती सर्वच बोलतायत. म्हणजे सर्व बोलतात. तर घाबरत हॅपी वुमेन्स डे, हॅपी वुमेन्स डे, हॅपी वुमेन्स डे, हॅपी वुमेन्स डे. आणि तुम्हाला सर्वांना पण हॅपी वुमेन्स डे. महिला व्ह्यूअर्सला हॅपी वुमेन्स डे. आशीर्वाद द्या. आशीर्वाद द्या. बाय बाय. मोठ्या पंजाची देवी सगळे. इरफान खान आले. तुम्ही कधी आला? तर इथे बघा आत्तेनी आमच्यासाठी काय बनवलं. इकडे वुमेन्स डे आहे आणि इकडे बघा वुमेन्स डेचं सेलिब्रेशन आम्ही कसं करतोय. खीर बनवलेली आहे आणि आत्ते मस्त एकदम ड्रेस घालून पाठी तुम्हाला हिरो दिसत असतील. हां चला मग सर्वांना आता मी का आपल्या चॅनलवरती जेवढे महिला असतात ना जे आपल्या म्हणजे सर्वांना आपल्याला एंटरटेन करतात काय ना काय करून दाखवतात तर त्यांना मी सर्वांना परत आपल्या म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. आणि आपण तुम्हाला पण आम्ही विश केलं ना हॅपी वुमेन्स डे तर आपल्याला पण विश करू हॅपी वुमेन्स डे. थँक्यू. हां तर असंच आता तू सांग का मीच बडबड करू. तुम्ही बोला आमचा दिवस आहे ना. तू विश कर ना. हॅपी वुमेन्स हां म्हणजे आपल्या माणसानं विश केलं म्हणजे सर्वांनाच विश केल्यासारखं झालं. आणि तुम्हा सर्वांना परत हॅपी वुमेन्स डे. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्त्री म्हणजे वास्तव्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. तुम्हाला सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.